बाहेर आलेलो द्यायला आम्ही विचारतो काका कधी लागेल बस ते तर बोलत पण नाही चालतात पुढे पुढे चालून जातात मुलं असतं तर तुम्हाला ओपलं असतं मुली तुम्हाला कल्पना आहे माझ्या मी जेवढा चांगला आहे मी तेवढाच खराब आहे मला जर कमी जास्त वाटलं ना तर तुम्हाला सांगतो मोकळं म्हणजे लोळस तुरच मारल मी त्या नाटकात साडेपाच ते ताबडतोब मला काहीच सांगू नका त्या लेकरांची आपसो झाली नाही पाहिजे त्यांना बरोबर साडेचारला तिथे आल्याच्यानंतर 5 वाजेपर्यंत ते गाडीत बसल्या पाहिजे तेवढी लक्षात आले साडेपाच चेंज म्हणजे चेंज अजिबात आणि कोण ते कोण डॉक्टर आहे काय नाव भेटत कोण चांगला माणूस द्या मानविकास शक्यतो काय करतो साहेब लेडीज असतो इकडे एका लेडीज द्या नाही तर वयस्कर एखादा बुजुर्ग माणूस द्या त्याला समज असली पाहिजे अलग लक्षात लेडीज असतात बारीक बारीक मुली आहेत बिचारे हे लेकर आहेत त्यांची आपसू झाली नाही पाहिजे याचा प्रॉब्लेम दुबळ्याच आहे का त्यांचं म्हणणं आलं की आम्ही ज्या वेळेस त्या एसटी मध्ये बसलो तर तो कंडक्टर म्हणते की तुम्ही जर पोळी पोरं जर असते तर तुम्हाला मारलं असतं तुम्हाला कल्पना आहे इथं संतोष भागात एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट